जमीन होती त्या ठिकाणी वस्ती निर्माण व्हावी म्हणून काही कुटुंब ना ते अधिकार देण्यात आले आणि त्यांना कबुलातदार गावकर असं म्हणतात, ज्यांनी त्या गावचा महसूल वजा गोळा करायचा होता आणि तो शासनाकडे जमा करायचा होता आणि असं अनेक वर्ष हा महसूल शासनाकडे जमा करण्यात आलेला होता. आणि त्याच्यामुळे सर्वसाधारणपणे जमिनीचं जे वाटप होतं ते अतिक्रमण केलेल्या जमिनीचं वाटप होतं आणि त्याच्यामध्ये अतिक्रमण केलेले म्हणून त्यांना फाईन केला जातो आणि वाटप केलं जातं. परंतु ही केस अशी नव्हती. ज्याला लिगल ऑक्युपंट म्हणतात असे हे सगळे लोक होती की ते रितसर जमिनीचा टॅक्स हा शासनाला भरत होते आणि त्याच्यामुळे यांना ही जमीन ट्रान्सफर करत असताना स्पेशल जी आर काढण्यात यावा ही माझी सातत्याने मागणी होती आणि जवळजवळ 25 वर्षापेक्षा अधिक काळ हा त्याच्यासाठी वेगवेगळ्या मंत्र्यांना भेटलेलो आहे, त्यांच्याबरोबर मीटिंग घेतलेल्या आहेत आणि शेवटी ज्या वेळेला आपले फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते आणि महसूल मंत्री चंद्रकांत दादा होते त्याला याच्यावर निर्णय झालेला होता की या पद्धतीने ही जमीन वाटावी. आणि परंतु दरम्यान सरकार बदललं, महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि पूर्वीच्या शासनाच्या सगळ्या निर्णयांना स्टे देण्यात आले. मी जवळजवळ 7-8 वेळा तरी या संदर्भात मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांची भेट घेऊन त्यांना विनंती केली की हा गरीब शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, याच्यावरचा स्टे उठवावा. परंतु 2.5 वर्षामध्ये काय त्यांच्याकडून ते घडू शकलं नाही आणि एकंदरीतच आम्हाला वेगवेगळ्या प्रश्नांवर जो काय त्यांच्याकडून रिस्पॉन्स मिळत होता तो आमच्या मतदारसंघांना न्याय देणारा नव्हता. काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडून हायजॅक केलं जात होतं सरकार. हे सगळं गृहीत धरून आम्ही महाराष्ट्रामध्ये काय घडला तो इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि ज्यावेळेला हे प्रकरण मी शिंदे साहेबांच्या कानावर घातलं त्याला 1 आठवड्याच्या त्यांनी मीटिंग लावली आणि या प्रश्नावर असलेला स्टे उठवला आणि त्याच्यामुळे पुढची जी प्रक्रिया असते की ते वेगवेगळ्या डिपार्टमेंटकडे जातं, महसूलकडे जातं, फायनान्सकडे फाईल जाते आणि शेवटी त्याला मान्यता मिळते. आणि मला सांगायला आनंद होतो की आज महसूल खात्याने जो प्रस्ताव दिला त्याला कॅबिनेटने मान्यता दिलेली आहे आणि ही मान्यता दिल्यामुळे आंबोली मधल्या जवळजवळ 1000च्या आसपासच्या लोकांना म्हणजे कुटुंबांना, हे लोक नाही आहेत, कुटुंब आहेत शेतकऱ्यांची आणि त्याच्यामुळे त्यांना न्याय मिळालेला आहे. मी तुम्हाला एक्झॅक्ट नंबर सांगतो. गेळेमध्ये 275 कुटुंबांना जमिनीचं वाटप होणार आहे. त्यानंतर आंबोलीमध्ये साधारणपणे 1031 कुटुंबांना वाटप होणार आहे आणि 70च्या आसपास कुटुंबांना ते नंतर आलेले आहेत आणि त्यांनी घरं बांधले, त्याच्यामुळे घराच्या सुद्धा वाटप होणार आहे, समप्रमाणात वाटप होणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्या हक्काची जमीन ही त्यांना प्राप्त होईल. आणि दुसरा अत्यंत महत्वाचा निर्णय असा ज्या ज्या जमिनीवर वन खातं लागलेलं आहे ती सुद्धा वन खात्याची परवानगी घेऊन ती महाराष्ट्र शासनाची जमीन असल्यामुळे त्याचं सुद्धा वाटप हे पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना होणार आहे. आणि त्याच्याच बरोबर एका गावाचा प्रश्न शिल्लक आहे, ते चौकुळ गाव आहे आणि चौकुळ गावाच्या संदर्भात वेगळी मीटिंग ही घेतली जाईल, त्यांचं म्हणणं ऐकलं जाईल आणि त्याबाबतचा योग्य तो निर्णय केला जाईल. चौकुळ मधल्या लोकांना जर हे मान्य असेल हा फॉर्म्युला तर त्या फॉर्म्युलाप्रमाणे त्यांना सुद्धा देण्याची व्यवस्था करण्यात येईल. परंतु जर त्यांना हा फॉर्म्युला मान्य नसेल तर त्यांची संबंधित मंत्री महोदयांकडे म्हणजे आमचे या खात्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत त्यांच्याकडे स्वतंत्र बैठक लावली जाईल आणि त्या ठिकाणी आवश्यक ते निर्णय घेतले जातील. आणि याच्यामुळे लोकांना मोठ्या प्रमाणात प्रगतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. पर्यटन दृष्ट्या या गावाचा विकास होतोयच, परंतु शैक्षणिक दृष्ट्या सुद्धा ज्याप्रमाणे पाचगणीचं स्थान हे महाराष्ट्रामध्ये आहे ते स्थान लवकरच आंबोली गेळे ह्या विभागाला प्राप्त होईल. मुंबई विद्यापीठ सुद्धा येतंय, तिथं आमची नेताजी सुभाषचंद्र बोस ही जी रेसिडेन्शियल स्कूल असते ही स्कूल सुद्धा त्या भागामध्ये होते आहे. गोल्फ कोर्सचा प्रस्ताव तिथं आहे आणि त्याच्यामुळे एकंदरीतच मोठ्या प्रमाणात रोजगार पुढच्या काळामध्ये लोकांना उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने आणि अत्याधुनिक शेती करण्याच्या दृष्टीने हे शासन कटिबद्ध आहे. आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब दोघांनीही अगदी पूर्ण पाठिंबा याला दिलेला आहे.
त्याच्याचबरोबर आमचे पालकमंत्री सुद्धा आहेत रवींद्र चव्हाण साहेब. सगळ्यांचेच मी मनापासून आभार मानतो. आणि या संदर्भात एक समितीचं गठन सुद्धा झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये मुलांना खेळायची ग्राउंड्स असून दे, त्यांचे छोटे छोटे प्रकल्प असून दे, दवाखाने असून दे, सर्वांसाठी सर्व त्या सुविधा या आंबोली गेळे या भागामध्ये करण्यात येतील. आणि पुढच्या काळामध्ये चौकुळचा प्रश्न सुटल्यानंतर त्या भागाचा सुद्धा विकासाला गती मिळू शकेल. पण या भागात नेमकं काय निर्णय घेण्यात आलाय की समान वाटप किंवा काय नेमकी 7-12 नावं लावताना काय वाटप समान वाटप केलं जाणार आहे. ते वाटप प्रत्यक्षात प्रश्न सुटलाय, कॅबिनेटने मंजुरी दिली, प्रत्यक्षात शेतकऱ्यांना केव्हापासून या जमिनी त्यांच्या ताब्यात दिल्या जातील? लवकरात लवकर या जमिनी ताब्यात देण्याची प्रक्रिया सुरू होईल. आणि त्याच्यासाठी अधिकचा वेळ जो द्यायला लागेल तो वेळ सुद्धा मतदारसंघात दिला जाईल. आणि एकंदरीतच चांगलं नियोजन करून ही आदर्श अशी गावं तयार केली. चौकोसाठी वेगळी स्ट्रॅटेजी काय ठेवली आहे काय? नाही, चौकोची स्ट्रॅटेजी चौकोच्या लोकांनी ठरवायची आहे. आंबोलीच्या संदर्भात त्यांच्या अनेक मिटिंग मी घेतल्या, चौकोच्या संदर्भात सुद्धा घेतलेल्या आहेत. परंतु चौकोच्या लोकांचं म्हणणं होतं की आम्हाला आमचा काही वेगळा प्रस्ताव आहे, तर तसा प्रस्ताव ते ज्यावेळेला मला देतील, आता मी पुढच्या आठवड्यामध्ये साधारण त्यांची सुद्धा मिटिंग घेईन. कारण या आठवड्यात माझी मुंबईची जिल्हा नियोजन मंडळाची बैठक आहे, गेल्या आठवड्यामध्ये माझी कोल्हापूरची झाली. मग पुढच्या आठवड्यामध्ये मी चौकुळच्या मंडळींना मुंबईला घेऊन येईन आणि त्यांची चर्चा घडून आणेन. किंवा मी सचिव साहेबांना विनंती करेन, कारण आमचे जे सचिव आहेत या डिपार्टमेंटचे ते कोल्हापूरचे सुद्धा पालक सचिव आहेत. त्याच्यामुळे शक्य झालं त्यांना चौकुळला नेता आलं तर मी, कारण पाऊस जास्त असतो आपल्या भागात, शक्यतो त्यांना कसं आणता येईल मुंबईला ते मी बघेन. कधी वाटप होणार, काय त्याची काय निर्णय झालेला आहे काय? म्हणजे कधीपर्यंत ते वाटप करायचं असं ठरलेलं आहे काय? बघा, प्रक्रिया मूळ निर्णय होणं फार महत्वाचं असतं. त्याच्यानंतर जागेवर सर्वे होतील, कुठे जर अतिक्रमण असतील तर ती काढून त्या जमिनी त्यांच्या त्यांच्या ताब्यामध्ये द्यायला लागतील. ही एक मोठी प्रक्रिया आहे. याच्यासाठी विशेष स्टाफ द्यायला लागेल, तो स्टाफ त्या ठिकाणी दिला जाईल. त्याच्या सगळ्याचा फॉलोअप आमदार म्हणून मी करणार आहे. आणि ती कमिटी सुद्धा आहे, कमिटी सुद्धा शासनाने कमिटीमध्ये, त्याच्यावर जिल्हाधिकारी आहेत, टाउन प्लॅनिंग ऑफिसर आहेत, ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत. त्यामुळे लवकरात लवकर आम्ही सर्व मिळून आम्ही ह्याच्या कामाला लागू. पालकमंत्री महोदयांची सुद्धा मगाशी माझी भेट झालेली होती. आम्ही सगळेजण एकत्र या लोकांना न्याय देण्याचा. पण भाई आता एक प्रश्न निर्माण झालाय. आता सोशल मीडियावरती किंवा इतर चॅनलवरती बातम्या अशा येतात की दीपक केसरकर हे अपयशी झालेले आहेत गेळे या कबूलदार प्रश्नासाठी. आणि भाजप पदाधिकारी भाजपने हा प्रश्न सोडवला असा भाजपकडून दावा केला जातो. भाई भाजपने हा प्रश्न सोडवला असा भाजपकडून दावा केला जातो. त्यांनी दावा केला तर मला आनंद आहे. कारण मीटिंग ज्या होतात या मीटिंगचं प्रोसिडिंग असतं. मुख्यमंत्र्यांच्याकडे ज्याला मीटिंग झाली ती मीटिंग कोणी लावलेली आहे, कधी त्यांनी स्टे उठवलाय, तर सगळ्याचं रेकॉर्ड असतं ना. त्याच्यामुळे ते आलेलं असतं याच्यामध्ये. आणि आमचं सरकार हेच मुळात युतीचं सरकार आहे. त्याच्यामुळे दोन्ही पक्षांचं ते श्रेय आहे. मला काही श्रेयवादाची लढाई करायची नाही. भाई युतीचं सरकार असेल तर भाजपचे पदाधिकारी तुमच्यावर टीका करतात ना. नाही, त्यांनी टीका करू दे. हे बघा, असं म्हटलं जातं की टीकाकाराचं घर शेजारी असावं, आणि ते आपल्या घरातच असलं ते अधिक चांगलं आहे. मला त्याच्याबद्दल काही वाटत नाही. आपण लक्षात घ्या की मी जी आश्वासन दिलेली होती, केवढे तुम्हाला माहिती आहे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नाहीये, त्याच्यामुळे किती लोकांना गोव्यामध्ये जायला लागतं, त्याच्यासाठी किती काळ मला लढा द्यायला लागला, हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. मी सांगितलेलं होतं की गेल्या आठवड्यामध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा प्रश्न सुटेल, या आठवड्यामध्ये कबूलातदार गावकर प्रश्न सुटेल. मी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे सगळं होतंय. आता एक प्रश्न राहिलेला आहे, तो म्हणजे पडीला जे एसटी स्टँड साठी आपण पैसे मंजूर केले होते, त्याने खरं तर छोटं तिथं होणार होतं, परंतु मी सीएम साहेबांची चर्चा केली आहे आणि पीपीपी तत्वावर मोठं जसं मुंबईमध्ये वगैरे असतात तसं एक डेपो हा सावंतवाडीला केला जाईल. सुभाषचंद्र बोस ही शाळा जवळजवळ 500 मुलांची निवासी शाळा आंबोलीला केलेली आहे. त्याला 21 कोटी रुपये मंजूर केलेला आहे. आजच ज्यावेळेला आमची चर्चा चालू होती
त्याला मुख्यमंत्री महोदयाने मला आठवण करून दिली की आपल्याला गोल्फ कोर्स करायचा आहे की ज्याच्यामुळे आंबोली आंतरराष्ट्रीय नकाशावर येणार आहे. म्हणजे आमची सगळी स्वप्न आहेत ही सर्वसामान्य लोकांसाठी आहे. कोण त्यांच्याशी काय बोलतं हे महत्वाचं नाही, प्रश्न सुटणं महत्वाचं असतं. त्याच्यामुळे प्रश्न सुटणं हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. आणि मी प्रश्न सोडवताना सुद्धा तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ज्यांचे माझे अतिशय जवळचे संबंध आहेत त्यांचा उल्लेख केला, चंद्रकांत दादा उल्लेख केला, सगळ्यांचाच केलेला आहे. आमच्या युतीचं शासन उपमुख्यमंत्र्यांचा केला नाही भाई. भाई झाले भाई भाई, 2 उपमुख्यमंत्री ते झाले. आता झाले ना. ते भाई, त्यांचा याच्यामध्ये रोल नव्हता फारसा. कारण किती हेक्टरचा प्रश्न प्रलंबित होता, आता किती हेक्टरचा प्रश्न सुटलाय आणि किती हेक्टर शिल्लक आहे प्रश्न? नाही, हे बघा, आंबोलीची जी जमीन आहे त्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे 629 हेक्टर हे कुटुंबासाठी उपलब्ध आहे. आणि गेळेमध्ये जे क्षेत्र आहे ते साधारण ते छोटं गाव आहे, त्याच्यामुळे 32 हेक्टर 32 त्याची एक तुम्हाला एक्झॅक्ट सांगतो 269. एक मिनिट, तिथं 76 कुटुंब आहेत, त्यांचं वेगळं आहे मौजे गेळे. नाही भाई, हे 629 आंबोली आहे ना, त्याच्यामध्ये किती सुटलाय प्रश्न? आता सुटलाय किती हेक्टरचा? नाही, 629चा पूर्ण सुटलेला आहे. पूर्ण, आणि ओके वनाचं ओके. जे क्षेत्र आहे, हा, वनाचं ते जे किती क्षेत्र आहे? आहे त्याचं वाटप हा. नंतर होणार आहे. आणि गेळेचा 32 च्या 32 हेक्टर सुटला काय? 32 नाही, ते तुम्हाला मी एक्झॅक्ट सांगतो हा क्षेत्र. आणि चौकुळचं काय जे प्रलंबित आहे ते हेक्टर तेवढं सांगा. हो, गेळ्याला 29 हेक्टरचं वाटप होणार आहे. 29? हो. 32 पैकी थांबा एक मिनिट, तुम्हाला 629 झालेलं. आणि गेळेमध्ये 287 हेक्टर जमीन आहे. 260 हेक्टर हे पात्र, तिथं 260 हेक्टर वाटले जाणार. 287 पैकी 260 ना? हो, 200. 17 हेक्टर. आणि चौकुळ किती प्रलंबित आहे हेक्टर? हे बघा, ह्याच्यामध्ये काय आहे की ह्याच्यामध्ये जे ह्याचं क्षेत्र आहे ना, वन खात्याचं क्षेत्र वाटलं जाणार नाहीये. म्हणजे 18 हेक्टर, 28. त्याच्यामध्ये घालत असताना त्याच्यामध्ये किती लोकांना वाटलं जाणार हे घालतात, त्याच्यामध्ये 75. फक्त चौकुळचा प्रलंबित किती आहे तो सांगा हेक्टर एकूण. थांबा, गेळेची कुटुंब संख्या 275 आहे. गेळेची 275 कुटुंब. आणि 75-76 कुटुंब आहेत ती नंतर आंबोलीला शिफ्ट झालेली आहेत. त्यांना फक्त घरापुरती जमीन. 70 कुटुंब म्हणाला भाई, व्हॉट्सअपला टाका ना. ठरवला ना भाई, तो व्हॉट्सअपला टाका. घरं आहेत त्या ठिकाणीच लोकांना जागा देणार की अन्य ठिकाणी जागा देणार, पुनर्वसन करणार, नेमकं कसं काय त्यांची घरं फॉर्म्युला? आहेत. नाही, हे बघा, आता डिटेल त्या ठिकाणी आल्यानंतर लोकांच्या मीटिंग घेऊन सगळ्यांना विश्वासात घेऊन व्यवस्थित सगळं केलं जाणार आहे. शेवटी हा निर्णय होणं फार महत्वाचं होतं. आणि हा निर्णय करत असताना अतिक्रमणाचा निर्णय न करता रेग्युलर जे त्यांना लिगल ऑक्युपंट म्हणून ही जागा दिली जाते, हा महत्वाचा विषय आहे. आणि त्याच्याच बरोबर वन खात्याची परवानगी घेऊन उरलेल्या जमीन सुद्धा वाटली जाणार. हा एक अत्यंत महत्वाचा निर्णय आहे की खाजगी वने असा शेरा असलेल्या कबुलातदार जमिनी वन विभागाकडून वाटपासाठी उपलब्ध झाल्यास त्याही जमिनी पात्र कुटुंबांना समप्रमाणात वाटण्यात येणार आहे. ही मागणी मुख्य करून तिथल्या लोकांची होती की आमच्याकडे चुकीने वन खातं लागलंय, तर वन खात्याची परवानगी घेऊन नंतर आम्हाला त्याचं वाटप केलं जावं, ही गावकऱ्यांची मागणी सुद्धा मान्य झालेली आहे. हॅलो भाई, एकंदरीत आंबोली गेळेच्या प्रश्नाबद्दल तुम्ही लढा देत आहात, पण तो समान वाटप होणार, पण तो काही जणांनी तिथे दगड केले, सीमा वाटून घेतल्या, त्याच्यामध्ये वाद होता, त्या संदर्भात काही चर्चा होणार आहे का? किंवा हे बघा, शेवटी ह्याच्यासाठी काय हे लगेच होणार नाही. ह्याला काही काळ, त्याला सगळी पाहणी करायला लागेल आणि सगळं होईल. त्याच्यामध्ये हे सगळं वाटप होत असताना त्या सामाजिक कामासाठी जमिनी पाहिजेत
त्या सुद्धा राखून ठेवण्यासाठी तिथल्या लोकांनी मान्यता दिली आणि त्या तशा राखून ठेवल्या जातील. कुठे मुलांना खेळायला छोटी छोटी पार्क लागतात, शाळा असतात, दवाखाने असतात, सगळ्याची हे करून आणि बऱ्याचशा फॅसिलिटीज आम्ही इतर जमिनी ज्या शासनाच्या आहेत त्याच्यामध्ये घातलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये कबुलातदार अधिक वन खात्यामध्ये गेलेली कबुलातदार जमीन या सगळ्याचं वाटप होणार आहे. भाई भाई, त्या- तो प्रश्न राहिलाय ना, मला वनाचा प्रश्न माझी भाई. पक्षाची मीटिंग आहे, पक्षाची मीटिंग भाई. आहे, तिथे मला जायला लागेल. भाई एकच एकच प्रश्न मिनिट. आहे. भाई, हॅलो भाई भाई, एक असं होतं की रविवारी जी घटना घडली, तुम्ही गेल्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेसला विरोध करून बाहेर पडला होता 40 आमदार. आता हो. शिंदे गटात आणि भाजपमध्ये अजित पवारसह सगळे सामील झाले. लोकांना उत्सुकता आहे की तुमची नेमकी भूमिका आता काय असणार आहे, की अजित पवारांवर ऍडजस्ट करून घेणार आहात का? एक गोष्ट लक्षात घ्या की अजित पवार हे राष्ट्रवादीचे नेते होते. त्यांनी आपला पक्ष वाढवण्यासाठी आमच्या मतदारसंघामध्ये येऊन किंवा पैसे न देणं किंवा आपला उमेदवार तिथं जाहीर करणं हे त्यांनी करणं स्वाभाविक आहे, कारण ते राष्ट्रवादीचे नेते होते. परंतु त्यांना थांबवायला कोणी पाहिजे होतं? आमच्या मुख्यमंत्र्यांनी ना. ज्यावेळेला चांदा ते बांधा, माझे अतिशय चांगले व्यक्तिगत संबंध होते अजितदादांची. त्यांनी मला सांगितलेलं होतं की चांदा ते बांधा मी माझे काही रिझर्वेशन्स आहेत म्हणून रद्द करतोय, पण जर मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ही योजना रद्द करायची नाही तर मी करणार नाही. पण मुख्यमंत्र्यांनी कधीही ते सांगितलं नाही त्यांना. आणि आमचं हेच होतं की ते जसं आपल्या पक्षाची काळजी घेतात तसं तुम्ही तुमच्या पक्षाची घ्या ना. तुम्ही भेटा आपल्या आमदारांना, आपल्या कार्यकर्त्यांना भेटा. त्यांची तयारी नव्हती त्याची आणि म्हणून मी पण ते तुम्हाला आता उदाहरण राष्ट्रवादी दिलं. म्हणूनच 2.5 वर्षामध्ये तुमच्या ते सोबत स्टे आहेत ना. उठवू शकले नाहीत. त्यांनी स्टे दिला होता, 2.5 वर्षात उठवू शकले नाहीत. मला शिंदे साहेब आल्यावर मला ताबडतोब स्टे उठवून मिळाला. त्याच्यामुळे 5-6 महिन्यामध्ये हे सगळं मी GR काढून घेऊ शकलो. आणि पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक आपण जनतेने आपल्याला निवडून दिलं म्हणून मी मंत्री झालो, आमदार झालो, मंत्री झालो. त्यांचं कधीतरी ते ऋण असतं ते फेडलं पाहिजे. म्हणून 6 महिन्यामध्ये तुम्हाला फरक दिसेल, पूर्ण मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये फरक दिसेल आणि त्यासाठी खूप काम करायला लागेल. पुढच्या काही दिवसांमध्ये, आठवड्यातले किमान 2 ते 3 दिवस, कारण आता ज्यादा मंत्री आलेले आहेत त्याच्यामुळे 2-2 ठिकाणी आम्हाला पालकमंत्री म्हणून काम करायला लागेल. त्याच्याऐवजी एका ठिकाणी लागलं तरी मला बराचसा वेळ सावंतवाडीला आणि सिंधुदुर्गला देता येईल. आता माझ्याकडे अनेक जबाबदाऱ्या असतात. माझं शेवटी मेन हे माझा जिल्हा, माझी माणसं, महाराष्ट्र तर आहेत, त्याच्यासाठी मी काम करून दाखवलेलं आहे शिक्षण खात्याच्या माध्यमातून. परंतु आपल्या कोकणासाठी काहीतरी केलं पाहिजे. उद्या माझी ब्राझीलच्या कौन्सिल जनरल बरोबर मीटिंग आहे. कशा तऱ्हेने काजूवर प्रक्रिया करून त्याच्यापासून वेगवेगळ्या तऱ्हेचे प्रोडक्ट काढायचे. माझं काम अव्याहत चालू आहे, फक्त त्याला प्रसिद्धी कमी असते. तुमच्या माध्यमातून अधिकची प्रसिद्धी देण्याचा मी नेहमी निश्चित प्रयत्न केला. आता सगळे लीडर्स माझ्या घरी येणार आहेत. भाई एक महत्वाचा प्रश्न भाई, आहे. भाई, एक शेवटचा तुम्ही प्रश्न, मुंबईला भाई, एक एक विधान शेवटचा केलेलं प्रश्न. आहे. भाई मुंबईला विधान केलेलं आहे की भाई. उद्धव ठाकरेंना पाठिंबा दिला तर मी स्वीकारू असं विधान केलेलं आहे. भाई हॅलो, मुंबईला सांगा. जे तुम्ही स्टेटमेंट दिलेलं आहे खाजगी वाहिनीला, उद्धव ठाकरेंनी पाठिंबा दिला तर आपण स्वीकारू असं म्हटलंय. तुम्ही आज विधान केलेलं आहे, काय प्रकार आहे संदर्भात? आपल्या याच्यामधून बघा, राष्ट्रवादीने आम्हाला पाठिंबा दिला, आमचं युतीचं सरकार आहे. कोणी बाहेरून आम्हाला पाठिंबा दिला तर आम्हाला आनंदच आहे ना. आम्ही शेवटी बाळासाहेबांनी दाखवलेल्या मार्गावर जाणारं हे सरकार आहे. आणि म्हणून तुम्ही जर आम्हाला पाठिंबा देऊ केला तर आम्ही नाही काय म्हणणार. त्यांनी म्हटलं उद्या तुम्हाला उद्धव साहेबांनी पाठिंबा दिला तर काय, तो शिंदे साहेब न स्वीकारायला काय आलं. कोणी जर न मागता पाठिंबा देईल, आनंद आहे. असं काय अगोदर प्रश्न काय विचारला पाहिजे ते त्यांनी ठरवलं पाहिजे. आणि प्रश्नाचं तेवढंच जर कापून हे केलं तर चुकीचं काहीतरी त्याच्यातून अर्थ भाई, निघू शकतो. भाई, म्हणजे एकच भविष्यात तुम्ही एकत्र येऊ शकता. भाई, भाई एक प्रश्न आहे भाई सर. भविष्यात एकत्र येऊ शकता. भाई दीपक भाई, हॅलो, बोला गावडे साहेब, बोला. दीपक भाई, याचा एक प्रश्न आहे की आपल्या मतदारसंघातील उपरोळकर ते आपल्या माडखोलचा दानोली पर्यंतचा रस्ता पहिल्याच पावसात मे महिन्यात केलेला आता उघडून गेला आहे आणि प्रचंड प्रमाणात सगळ्या नागरिकांची नाराजी आहे त्या ठिकाणी. हो, मी काल येताना ते बघितलं. काल मी त्या मार्गाने आलेलो होतो, तर मला सुद्धा बघून आश्चर्यचकित झालो. त्याची आम्ही चौकशी. काय ठेकेदाराला जास्तीत जास्त भाई, कामं भाई. दिल्यामुळे हे झालं काय? भाई एक बाईट द्या ना पाठवून. बाईट द्या ना, एक 2-3 मिनिटाची याच्यावर. आंबोली घे. हॅलो, हा, बरंच सांग काय तू आता. आता आम्ही बोलूया गावडे साहेब. अरे त्यांचा ह्या बघ, उद्धव ठाकरेंनी पाठिंबा दिला तर स्वीकारू. ते चालू आहे ना चॅनलला, प्रेस चालू आहे. हो बरोबर आहे, हो, चालू चांगलं आहे. आहे.
तिला आता आता ब्राझीलला गेले ब्राझील. होय. आनंद जाधव आता पर्सनल असिस्टंट काम करतो. चहाचा काय करूया पाठवून देऊ चहा पाठवून देते काय चहा पाणी चहा पाणी उद्या बरोबर गावठी कुंभ खाऊ घ्या उद्या हा? गावठी कुंभ खाऊ घ्या सगळ्यांनी शेव पिवळो खाऊ लागतो खाऊ लागतो. नाही, नाही, उद्या जेव्हाबरोबर काय हो, व्हायचं गाव- असं काय तुमच्याकडे? हो गावडे साहेब हा. गावडे साहेब